नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पडिंग फार्मासिस्ट या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. सध्या आपण एक नवीन व्हिडिओ सिरीज सुरू केलेली आहे, जिच्यामध्ये आपण टॉपिक वाईज MCQs बघत आहोत. आतापर्यंत आपण सेल आणि टिश्यू या 2 चॅप्टरचे MCQs कव्हर केलेले आहेत. तर आज आपण बघणार आहोत स्केलेटल सिस्टीम, जे की ऑब्जेक्टिव्ह टाईपच्या क्वेश्चनसाठी खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे. चला तर मग या टॉपिकच्या रिलेटेड असणारे 50 MCQs आपण बघूयात.
होप ह्या चॅप्टरची पण तुमची तयारी झाली असेल. नेहमीप्रमाणे व्हिडिओ जर इम्पॉर्टंट वाटला असल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्ससोबत प्लीज शेअर करा, कारण ही व्हिडिओ सिरीज सायन्स स्ट्रीमच्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी अगदी उपयोगी आहे. नेक्स्ट व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी ॲज युजल बेल आयकॉन प्रेस करा. लवकरच भेटू मस्क्युलर सिस्टीमच्या MCQ सोबत. तोपर्यंत स्टे ट्यून, स्टे सेफ अँड कीप शायनिंग. धन्यवाद.